वरून थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि त्याचसोबत हातावर चोळून घेतलेली कस्तूर मेथी. आणि आपली अगदी 10 ते 12 मिनिटांमध्ये कमीत कमी वेळेमध्ये बनवलेली चिकनची भाजी खाण्यासाठी तयार आहे. तर ही भाजी तुम्ही चपाती, भाकरी किंवा भातासोबत कशासोबतही खाऊ शकता. नमस्कार मित्रांनो, मी अश्विनी. रानातल्या किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण चुलीवरती एकदम कमी मेहनत घेता वेगळ्या वाटणातील अवघ्या 10 मिनिटांमध्ये चिकन रस्सा बनवणार आहोत. तर कुठेही जाऊ नका. चुलीवर बनवलेला गावरान पद्धतीने चिकन रस्सा कसा झालाय हे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि कमेंट करून नक्की सांगा. तर या ठिकाणी मी चिकन रस्सा बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर आपल्याला वाटण काढून घ्यायचं आहे. तर वाटणामध्ये मी 2 कांदे कापून घेतलेत उभे, त्याचसोबत 1 टोमॅटो, खोबरं, लसणाचे 2 मोठे कांदे मी सोलून घेतलेत, आल्याचा तुकडा आणि कोथिंबीर. तव्यामध्ये तेल घालून घेतलंय. तर सगळ्यात अगोदर आपल्याला कांदा घालायचा आहे. या ठिकाणी चुलीला जास्त जाळ आहे. एक 2 ते 3 मिनिटांमध्ये कांदा आपल्याला जास्त काळा नाही करायचा, थोडासा लालसर रंगापर्यंतच भाजून घ्यायचा आहे. कांद्याचा हलकासा कलर बदललाय. तर आता आपण कांद्यामध्ये खोबरं आणि लसूण घालून घेऊया. या ठिकाणी मी वल्या नारळाचा वापर केलाय. तर थोडंसं 2 मिनिटं खोबरं आपल्याला जास्त भाजून घ्यायचंय. शक्यतो नॉनव्हेजची कोणतीही भाजी करताना जर वल्या नारळाचा वापर केला तर भाज्या एकदम चवीला भारी होतात आणि तेल पण छान सुटतं भाजीला. तर कांदा खोबऱ्याचा कलर बदललाय. तर बारीक चिरून घेतलेला टोमॅटो, त्यासोबत आलं आणि कोथिंबीर घालून परतून घ्यायचंय. तर टोमॅटो घातल्यानंतर ना आपण मस्त वाटण परतलंय. तर या ठिकाणी पाट्यावर वाटण्यासाठी काढून घ्यायचंय. तर या ठिकाणी आपलं पाट्यावरचं वाटण तयार आहे. झटपट 2 मिनिटांमध्ये मिक्सर सारखं बारीक झालंय. तर आता आपल्याला चिकन शिजवून न घेता डायरेक्ट कुकरमध्ये भाजी बनवायची. तर मी कुकर ठेवून घेतलाय आणि कुकरमध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचंय. पाट्यावर वाटून घेतलेलं वाटण घालून घ्यायचंय. तर वाटण आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचंय. तर अशा प्रकारे प्रेशर कुकरमध्ये नॉनव्हेजची भाजी बनवताना चिकन मटन शिजवून घ्यायची अजिबात सुद्धा आवश्यकता नाही. आणि अशा प्रकारे जर तुम्ही चिकन मटन बनवलं तर जबरदस्त टेस्टी होतं. 2 मिनिटं वाटण छान परतलंय. तर वाटणामध्ये आपण मसाले घालून घेऊया. तर मसाल्यांमध्ये या ठिकाणी मी घेतलेली आहे हळद, लाल काश्मीरी मिर्च पावडर, मीठ, घरगुती काळा मसाला, धना पावडर, गरम मसाला आणि मी मटन मसाला वापरलाय. तर तुम्ही तुमच्या आवडीने कोणताही चिकन मसाला, मटन मसाला वापरू शकता. आणि जर तुमच्याकडे घरगुती काळा मसाला नसेल तर या ठिकाणी तुम्ही कांदा लसूण मसाला पण वापरू शकता. हे मसाले आपल्याला कुकरमध्ये घालून घ्यायचे आहेत. आणि तिखटाचं प्रमाण तुम्ही कितपत तिखट खाता त्या अंदाजाने कमी जास्त करू शकता. तर मसाले घातल्यानंतर ना आपण परत 2 ते 3 मिनिटं तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. मसाले घातल्यानंतर ना आपल्याला तेल सुटेपर्यंत 1-2 मिनिटं मसाले परतून घ्यायचे, जेणेकरून मसाला पण छान परतला जातो आणि वाटण पण कच्चं राहत नाही. 2 मिनिटं मसाले परतल्यानंतर ना तुम्ही बघू शकताय तेल किती छान सुटलंय. तर या ठिकाणी आपल्याला चिकन घालून घ्यायचंय. तर चिकन घातल्यानंतर ना आपण चिकन मसाल्यामध्ये छान मिक्स करून घेऊया.
आत्ताच एवढा मसाल्यांचा सुंदर वास सुटलेला आहे. तर या ठिकाणी आपण मस्त मसाल्यांमध्ये चिकन मिक्स केलंय. तर सगळ्यात अगोदर आपल्याला पाटा धुवून घेतलेलं पाणी घालायचंय, कारण पाट्याला मसाले भरपूर लागलेले असतात. त्याचसोबत मी अजून एक ग्लास पाणी ओतते. तर तुम्ही कितपत तुम्हाला रस्सा बनवायचा आहे त्यानुसार पाण्याचा कमी जास्त वापर करू शकता. पाणी घातल्यानंतर आपण परत एकदा हलवून घेऊया. पाणी घातल्यानंतर आपण छान मसाले मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकताय इतपत घट्ट भाजी आहे आपली, आणि अजून थोडंसं पाणी आटणार आहे आपलं चिकन शिजेपर्यंत. तर तुम्हाला घट्ट पातळ कशी पाहिजे त्यानुसार तुम्ही पाण्याचा वापर करू शकता. तर आता आपल्याला झाकण लावून एक 3 ते 4 शिट्ट्या घ्यायच्यात, कारण चिकनला वेळ नाही लागत, चिकन पटकन शिजतं. या ठिकाणी आपण कुकरला झाकण लावलंय आणि झाकण लावून 3 ते 4 शिट्ट्या घेणार आहे. शक्यतो 3 शिट्ट्यामध्ये शिजतं, पण जेवढं जास्त गाळ शिजल तेवढं चिकन जास्त खायला छान लागतं. त्याच्यामुळे आपण 4 शिट्ट्या घेणार आहेत. तर या ठिकाणी मी जाळ थोडा वाढवलाय, कारण फुल जाळावर 4 शिट्ट्या घ्यायच्यात आपल्याला. तर या ठिकाणी आपल्या 4 शिट्ट्या झालेल्या आहेत. तर कुकर आपण खाली उतरून ठेवूया. तर एक 5 मिनिटामध्ये कुकर आपला थंड होईल, आणि थंड झाल्यानंतर आपण झाकण काढून बघूया आपलं चिकन शिजलंय की नाही. चला तर मग 5 मिनिटं झालेले आहेत आणि पूर्णपणे कुकर गार झालाय. तर कुकरचं झाकण काढून घेऊया आपण. वाव, तुम्ही बघू शकताय आपलं तेल पण नाही गेलेलं, मस्त असं तेल सुटलंय भाजीला. तर या ठिकाणी आपण चिकन शिजलं का बघूया. मस्त गाळ शिजलेलं आहे 4 शिट्ट्यांमध्ये, आणि वास पण एवढा सुंदर सुटलाय. वरून थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, आणि त्याचसोबत हातावर चोळून घेतलेली कस्तूर मेथी. तर या ठिकाणी आपली अगदी 10 ते 12 मिनिटांमध्ये कमीत कमी वेळेमध्ये बनवलेली चिकनची भाजी खाण्यासाठी तयार आहे. तर ही भाजी तुम्ही चपाती, भाकरी किंवा भातासोबत कशासोबतही खाऊ शकता. तर आज आपण कमी मेहनत घेता कमीत कमी वेळेत बनवलेली कुकरमध्ये चिकनची भाजी कशी झाली हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आणि असेच माझे गावरान रेसिपीज पाहण्यासाठी रानातलं किचन या आपल्या चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.